नमस्कार मित्रांनो, रिव्हील हिस्ट्री अँड मायथॉलॉजीमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्याला एक अशी माहिती सांगणार आहे ज्याबद्दल तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही वक्त्याने किंवा कोणत्याही युट्यूबरने सांगितली नसेल. संभाजी महाराजांना ज्या साखळदंडाने जखडले होते ते साखळदंड सापडले कुठे आणि केव्हा हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ बघितल्यावर तुम्ही माझे लाख लाख आभार मानाल. असा हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, 2000 लाईकचं टार्गेट आहे. तर त्या साखळदंडाचं दर्शन करायला तुम्ही तयार आहात? मग चला, जास्त वेळ न लावता हा व्हिडिओ सुरू करूया. एक फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे संभाजीराजे पकडले गेल्यावर त्यांना प्रथम दोरखंडाने जेरबंद करण्यात आले होते. परंतु शेख निजाम हे विसरला होता, सिंहाला दोरखंडाने नाही जकडत, तो सिंह आहे बकरी नाही. संभाजी महाराज ताकदवान आणि बलदंड शरीरवृष्टीचे होते. संभाजीराजे हे दोरखंड तोडून टाकतील या भीतीने शेख निजामाने त्यांच्या साथीदारांना सांगून पोलादी साखळदंड मागविले व त्या साखळदंडाने संभाजीराजे व कविकलशांना जखडून ठेवले. मित्रांनो, ज्या साखळदंडाने संभाजी महाराजांना जखडण्यात आले होते का, तेच साखळदंड संभाजी महाराजांच्या हत्येनंतर तुळापूर येथे संभाजी महाराजांच्या समाधीसमोर खोदकाम करताना सुमारे 322 वर्षानंतर सापडले. होय मित्रांनो, 10 डिसेंबर 2011 हे साखळदंड तुळापूर वासियांना सापडले. आणि मग तुळापूरवासियांनी ते साखळदंड सर्वात प्रथम ज्येष्ठ इतिहास संशोधक दत्ताजी लक्ष्मण नलावडे यांच्या समोर सादर केले. भगव्या कपड्यात गुंडाळलेले हे साखळदंड एका मातीच्या मडक्यात सापडले होते. लहान लहान आकाराचे 10 तुकडे व एक मोठा साखळदंड असे 11 तुकडे त्या मडक्यात होते. त्या साखळदंडाचा रंग तांबूस काळवंडलेला होता. तांबसर रंग पाहून सर्वांच्या डोळ्यासमोर संभाजीराजे व कविकलश यांचे बलिदान उभे राहिले. त्या आठवणीनेच तेथे जमलेल्या सर्वांचेच डोळे पाणावले. इतिहास संशोधक दत्ताजी लक्ष्मण नलावडे यांनी ते साखळदंड बघून हे तेच साखळदंड आहे ज्याच्याने संभाजी महाराज व कविकलश यांना बांधण्यात आले होते या गोष्टीचा दुजोरा दिला. हे साखळदंड पोर्तुगीज बनावटीचं असल्याचं इतिहास संशोधकांचं मत पडलं. हे साखळदंड बघून साक्षात राजांनीच आपल्याला दर्शन दिल्याचा भास निर्माण झाला. त्या कुरकर्मी औरंगजेबाने व त्याच्या सरदार मुकरब खानाने याच साखळदंडाने आपल्या राजाला जखडून कैद केले होते आणि याच ठिकाणी लोखंडी खांबाला बांधून त्यांची अमानवी अशी हत्या केली होती. शंभूराजांच्या रक्तमासाचा थेंब या साखळदंडानं झाला होता. शंभूराजांना जखडलेल्या या साखळदंडाची माहिती सांगताना दत्ताभाऊ नलावडे यांना अश्रू अनावर झाले. त्यांनी हेच ते साखळदंड असल्याचे तुळापूर येथील ग्रामस्थांसमोर आत्मविश्वास व्यक्त केला. यातील 5 तुकडे शंभूराजांचे व 5 तुकडे कविकलश यांचे शरीर आवळण्यासाठी व एक मोठा तुकडा म्हणजे दोघांची कैदेत धिंड काढताना व त्यांच्या हातांना बांधणारा कासरा आहे असा त्यांनी आत्मविश्वास व्यक्त केला. तुळापूरकर व इतर उपस्थित असणारे लोक हे ऐकून भारावून गेले. सर्वांनी ते साखळदंड कपाळशी धरले आणि अश्रूंना वाट मोकळी केली. ही बातमी त्यावेळी स्टार चॅनल व प्रसारमाध्यमांनी वृत्तपत्रांनी भारतभर पसरवली. मित्रांनो, केवढे भाग्यवान असतील ते तुळापूरकर ज्यांना या साखळदंडांना बघता आलं. आज पुन्हा एकदा या व्हिडिओमुळे संभाजी महाराजांचं बलिदान डोळ्यापुढे उभं राहिलं आणि आपसुकच डोळे पाणावले. तुम्हा सर्वांना माझी एक विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करून जेवढं शक्य असेल तेवढं शेअर करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. सर्वांना हा व्हिडिओ दाखवून या साखळदंडाचं दर्शन आणि माहिती मिळवून द्या. महाराजांच्या या मावळ्याची तुम्हा सर्व मावळ्यांना ही विनंती आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.